गाण्याचं संगीत की त्याच्यामधले प्रिल्यूड्स आपण जेव्हा डिझाईन करतो तेव्हा कोणतं वाद्य वापरायचं याचा निर्णय कोण घेतो, संगीत संयोजक की संगीतकार? म्हणजे लता दिदींनी गायलेलं पसायदान जेव्हा आपण ऐकतो तो मागे तानपुरा आणि लताबाईंचा आवाज पुष्कळ आहे, काहीच वाटत नाही, अजून काहीच नको तिथे. आणि काहीच नको हा सुद्धा एक महत्त्वाचाच निर्णय असतो. संगीत संयोजन नको या गाण्यामध्ये, दुसरं काहीच नको, फक्त तानपुरा ठेवूया, हा सुद्धा म्युझिक अरेंजमेंटचाच एक भाग आहे. जसं मी म्हटलं की महत्त्वाचं वाद्य कुठलं सगळ्यात, सायलन्स. संगीताचा आनंद आपण सगळेजण घेत होतो, परंतु मागची 20 मिनिटं संगीत संयोजनाचा आनंद कसा घ्यायचा याचा एक प्रकारचा इथे अभ्यासवर्गच आत्ता आनंद यांनी घेतला. म्हणजेच एक प्रकारे संगीताचा आनंद अधिक सजगपणे कसा घ्यावा याचं उत्तम मार्गदर्शन आत्ता मिळालं. या सगळ्या प्रवासामध्ये पहिला एक प्रश्न माझ्या मनात येतो तो म्हणजे की संगीताचं प्राथमिक शिक्षण कोणाकडे झालं? कारण संगीत संयोजन अशा प्रकारचं काही शिक्षण आपल्याकडे त्या काळात नव्हतं. आत्ता काही ठिकाणी ए आर रहमाननी चेन्नईला क्लासेस अकॅडमीच उघडलेली आहे, क्लासेस नाही मोठी अकॅडमी आहे. परंतु ज्या काळात आपण सुरुवात केली त्या काळात संगीत संयोजन आणि मूलतः संगीताचं प्राथमिक शिक्षण. खरं म्हणाल तर संगीताचं प्राथमिक शिक्षण मी कुठेच घेतलं नाही. मी वयाच्या 3ऱ्या वर्षी हार्मोनियम वाजवायला लागलो. कसा लागलो ते मलाही माहिती नाही आहे. म्हणजे माझी आजी मला सांगायची, हे मला अगदी नक्की आठवतं आहे की माझ्या मामाकडे जी हार्मोनियम होती ती एकदा अशी बाहेर काढली होती आणि चित्रहार लागला होता टी व्हीवर आणि कुहू कुहू बोले कोयल्या गाणं सुरू होतं आणि ते गाणं ऐकून मी ते सरळ वाजवायला लागलो. आणि ते कसं वाजवायला लागलो आहे मलाही माहिती नाही आहे, पण मी वाजवायला लागलो एवढं मात्र झालं. आणि त्यानंतर मला असं जाणवायला लागलं की ते फक्त एक वाद्य नाही आहे, इट इज अ लँग्वेज, इट इज माय मोड ऑफ एक्सप्रेशन. आणि त्याच्याशिवाय करमत नाही मला. म्हणजे मला ते वाद्य जर नसेल जवळ तर नाही मला काही करता येत, मला आवडत नाही. आणि संगीताचं शिक्षण असं म्हणाल तर फॉर्मल ट्रेनिंग मी कुठेच घेतलेलं नाही. म्हणजे आत्ता जे मी वाद्य वाजवलं ते काय किंवा कीबोर्ड काय किंवा हार्मोनियम काय मी कुठेच शिकलेलो नाही आहे. पण संगीत संयोजन कसं करतात हे मात्र मला म्हणजे अनेक वर्ष माझ्या मनात हा प्रश्न होता की हे मधलं म्युझिक कोण करतं ते सांगा मला. ते मला माहिती करून घ्यायचं, कोण करतं ते, कसं करतात, काय विचार असतो. आणि जवळजवळ 15 वर्ष जी मी ग्रॅज्युएशनपर्यंत शिकत गेलो अकॅडमिक्स, त्याच्यात मला ते उत्तर कुठेच सापडत नव्हतं. आणि मग अनिल मोहिलेंना जेव्हा मी भेटलो 2000 साली, त्याच्यानंतर म्युझिक अरेंजमेंट हा पूर्ण एक खजिनाच माझ्यासमोर उघडला गेला. आणि त्यांच्याकडून मला म्युझिक अरेंजमेंट म्हणजे नेमकं काय, त्यातल्या टेक्निकॅलिटीज काय, गाण्याचा विचार कसा करायचा असतो, आपण संगीत संयोजन करतो म्हणजे एक तुम्हाला एक त्यांनी सांगितलेली गोष्ट सांगतो. मी सहज त्यांना विचारलं होतं, सर तुम्ही एस डी बर्मनकडे काम केलं, बप्पी लहिरींकडे काम केलं, पंडित हृदयनाथ मंगेशकरांकडे काम केलं, त्यांची गाणी त्यांच्या स्टाईलप्रमाणे वाटतात, हो कसं करता तुम्ही हे? तर ते म्हणाले की अनिल मोहिले या माणसाचं यश हेच आहे की त्यांच्या गाण्यामध्ये अनिल मोहिले कुठेच दिसू नये. आणि मग काहीतरी मी त्यांच्याकडे जे शिकायचो त्या क्लासला मी कमांडो ट्रेनिंग म्हणायचो, कारण कधी काय कुठला बॉम्ब आपल्यावर टाकतील काहीच भरोसा नाही. त्यांनी एकदा मला असं विचारलं होतं की जेव्हा तुम्ही गाण्याचं म्युझिक अरेंजमेंट करता तर तुमच्या मते व्हॉट इज द मोस्ट इम्पॉर्टंट इन्स्ट्रुमेंट? आम्ही सगळे आपलं डोकं चालवायला लागलो. मी म्हटलं स्ट्रिंग सेक्शन महत्त्वाचं, कोणी म्हणतं रिदम सेक्शन महत्त्वाचं, कोणी म्हणतं ब्रास सेक्शन महत्त्वाचं. ते म्हणाले नाही, सगळ्यात महत्त्वाचं वाद्य इन म्युझिक अरेंजमेंट इज सायलन्स. ते तुम्ही कसं, कुठे आणि किती वापरता त्याच्यावर ठरतं की तुमचं गाणं किती परिणामकारक ठरेल. अशा पद्धतीचं मार्गदर्शन मग त्यांच्याकडनं मिळालं. मग ऑनफिल्ड ट्रेनिंग त्यांच्याचबरोबर असिस्टंट म्हणून काम करायला लागलो आणि मग तिथून तो अनुभव मिळत गेला मला. एखाद्या गाण्याचं संगीत की त्याच्यामधले प्रिल्यूड्स आपण जेव्हा डिझाईन करतो तेव्हा कोणतं वाद्य वापरायचं याचा निर्णय कोण घेतो, संगीत संयोजक की संगीतकार? तो निर्णय खरं म्हटलं तर कधी कधी दोघं घेतात, कधी मी एकटा घेतो, किंवा कधीतरी त्या गाण्याची एक रिक्वायरमेंट असते. म्हणजे उदाहरणार्थ एखादं गाणं आहे आणि ते पिक्चराईज होणार आहे आणि ते ज्या कॅरेक्टरवर पिक्चराईज होणार आहे तो समजा सतारवादक असेल तर इट इज इसेन्शियल की सगळेच त्याचे प्रिल्यूड्स इंटरल्यूड्स सतारीवरती असावेत. पण तो डिसिजन म्युच्युअल असतो. म्हणजे गाण्याची रिक्वायरमेंट कशी आहे, जर संगीतकाराला वाटत असेल की एखादं वाद्य असावं तर हे बोलून चित्रपटाच्या संगीतामध्ये 3 महत्त्वाचे भाग आहेत. पहिला आहे तो आहे रायटिंग, सेकंड इज कंपोजिंग अँड थर्ड इज अरेंजिंग. हो. आता या तिन्हीवर एक प्रचंड प्रमाणात सुसूत्रता, एकात्मता असली पाहिजे, अन्यथा 3 दिशेला 3 तोंडं असतील तर ते गाणं कितीही चांगलं असलं काय असलं तरी ते लोकांपर्यंत पोचणार नाही. जेव्हा ही 3 माणसं वेगवेगळी असतात
तेव्हा जो मूलतः या संगीताचा विचार करतो तो असतो संगीतकार. मग त्यांनी काय विचार केलाय हे या दोघांच्याच बुद्धिमत्तेतून कसं काय बाहेर येणार? खरं म्हटलं तर जेव्हा मी संगीत संयोजन करतो तेव्हा माझी पद्धत अशी आहे की मी आधी गाण्याचे शब्द लिहून काढतो. ती चाल जेव्हा मी ऐकत असतो तेव्हा आधी मी त्या चालीकडे लक्ष देत नाही, मी चालीचे ते शब्द आधी लिहून काढतो, मग ते शब्द वाचतो, मग त्यानुसार ती चाल ऐकतो आणि मग ती चाल जे काही त्या शब्दातनं सांगते त्यात रीडिंग बिटवीन द लाईन्स मला काय करता येतं हे मी बघायचा प्रयत्न करतो. कुठेही त्या चालीचा अर्थ जो संगीतकाराने काढला आहे तो बदलणार नाही ना याची खबरदारी घेणं हे माझं काम आहे. या प्रश्न अशा करता विचारला, प्रत्येक संगीतकाराची किंवा फिल्म मेकरची एक खासियत आहे. अनेक उदाहरणं सांगता येतील, वेळाअभावी फक्त एकच आपण उदाहरण घेऊया. गुरुदत्त, मग ते प्यासा असेल, कोरा कागज असेल, कुठलाही चित्रपट काढून बघा, गुरुदत्तचं गाणं ज्याला आपण इंट्रोडक्शन म्युझिक म्हणतो ते इंट्रोडक्शन म्युझिक त्याच्या गाण्यात कधीही नसतं. आठवा तो मोठ्या ऑडिटोरियम मधला सीन आणि तिथून गुरुदत्त येतो आणि फटकन गाणं चालू होतं, त्याला कुठलंही इंट्रोडक्टरी म्युझिक येत नाही. तर हे जे प्रत्येक फिल्म मेकरचं राज कपूरच्या चित्रपटांमध्ये इंट्रोडक्शन म्युझिकचा फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला वापर आढळतो. हे कसं सांभाळलं जातं, हे कसं निर्माण होतं? एखाद्या गाण्याची रिक्वायरमेंट, कारण आधी कसं असायचं की प्रत्येक गाण्याला एक शॉर्ट डिव्हिजन असायची, म्हणजे फिल्मचा जो डिरेक्टर असायचा तो कंपोजरना आणि त्यांच्या त्याच ओघाने अरेंजरना सुद्धा हे सांगायचं की त्या गाण्यामध्ये जी गोष्ट आहे चित्रपटाची ती इथे इथे पुढे जाणार आहे, ते कथानक असं असं पुढे जाणार आहे आणि ते पुढे नेण्याची जबाबदारी त्या गाण्याची असायची. ती जबाबदारी पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्या गाण्याला इंट्रोडक्शन म्युझिक जर हवं असेल तर ते इंट्रोडक्शन म्युझिक करायचं, पण जर नको असेल तिथे त्या गाण्याच्या आधी घडलेला प्रसंगच मुळे असा असेल की त्यानंतर गाणंच येणं हे अपेक्षित आहे, त्याचा इम्पॅक्ट तसा होणार आहे. कारण शेवटी एक संगीत संयोजक काय किंवा संगीतकार काय, आम्ही काम करत असतो, जर चित्रपट असेल तर तो चित्रपट लोकांपर्यंत सही पोचावा हेच त्याच्यामागचा उद्देश आहे. त्याच्यामुळे इंट्रोडक्शन म्युझिक नको असेल, त्याची गरज नसेल तर इंट्रोडक्शन म्युझिक नाही करायचं. हे तितकंच अगदी हे सगळं जे काय होतं ते म्युच्युअल डिस्कशननीच होतं. आता पूर्वीच्या काळी खूप रिहर्सल्स वगैरे व्हायच्या, हो, याचं कारण खूप मोठ्या वादकांचा ताफा असायचा. त्याच्यात त्या प्रश्नाकडे येण्या अगोदर एक छोटासा प्रश्न, खरोखरच असे 15-17 व्हायोलिन्स, 10-12 सतारी ह्याची गरज असते का हो? त्याच्यातनं काय नेमकं साधलं जातं? गरज असते का म्हणण्यापेक्षा तो जो साऊंड आहे, जे तुम्ही आत्तापर्यंत जितकी गाणी ऐकली असाल, तुमच्या मोबाईलमध्ये आता जितकी गाणी असतील त्यातला मेजॉरिटी भाग हा जुन्या गाण्यांचा आहे. जुन्या गाण्यांचा म्हणजे साधारणपणे 60-70 किंवा त्याच्या आधीची अशी गाणी त्याच्यामध्ये जास्त असतात, हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे. त्या 12 सतारी किंवा त्या 16 व्हायोलिन्सनी जो साऊंड तयार होतो, जे एक्सप्रेशन तयार होतं, ते एक्सप्रेशन खूप ऑथेंटिक असतं. ते जेव्हा तुम्ही ऐकता, म्हणजे जसं एक तुम्हाला सांगतो की मला मध्यंतरी एका कंपोजरनी सांगितलेलं की हे गाणं आहे, तर मी म्हटलं हे छान पावसाचं गाणं, आपण संतूर वापरू याच्यामध्ये. ते म्हणाले नाही हो, बजेट खूप होतं, नाही जमणार आपल्याला, तुम्ही कीबोर्डवर वाजवा, तुमच्याकडे छान कीबोर्ड आहे, तुम्ही कीबोर्ड पण मस्त वाजवा, तुम्ही वाजवा कीबोर्डवर. मी म्हटलं माझ्याकडे कीबोर्ड छान आहे हो, मी वाजवेन पण चांगलं, पण तो 30 वर्षाचा रियाज नाही ना माझ्याकडे संतूर वादकाचा. तो 30 वर्षांचा रियाज जिथे तुम्हाला इथे काहीतरी वाटतं आणि ते बाहेर उमटतं ते नाही ना माझ्याकडे. माझ्याकडे संतूर पण असाच वाजणार, बासरी पण अशीच वाजणार, तसं नको करूया. त्यामुळे ती ऑथेंटिसिटी जी असते ना ती महत्त्वाची. पण आज अनेक गाण्यामध्ये आपण बघतो 2 गोष्टी आम्हाला दिसतात. एक म्हणजे सतार असेल, व्हायोलिन असेल, संतूर असेल, ढोलक असेल, हे सगळं एक माणूस एका लॅपटॉपवर, आणि आता तर मोबाईल निघाले आहेत, मोबाईलवर खाली वर केलं की त्याचं स्केल वरती जातो आणि मोबाईल खाली केला की त्याचा स्केल खाली येतो, अशा प्रकारचे आले आहेत. आणि गायक जो असतो त्या गायकाचा सूर जर चुकला तर आपल्याकडे ऑटो ट्युनर आहे, आणि ऑटो ट्युनरमध्ये तुमचा आवाज थेट किशोर कुमार सारखा मॅच करून येऊ शकतो. तर मग गाण्यातली कला राहिली कुठे? सगळी तंत्रज्ञानाने मात केली असं वाटत नाही का? म्हणजे संगीत संयोजक हा संगीतकारावर हावी नाही होत? नाही, खरं म्हणाल तर आता तुम्ही जे म्हणाल ना की ऑटोट्यून आहे, और ते ऑटोट्यून तर आहेच. म्हणजे एखाद्या गाण्यामध्ये एक शब्द असेल सांस, तर तो गाण्याच्या ध्रुवपदात येतोय आणि अंतरानंतर पण सांस येतो. तर संगीत संयोजक म्हणून मी किती वेळा असं बघितलं आहे की वो जो अंतरे के बाद वाला सांस है ना, वो जो स है ना उसका, वो पहले वाले सांस के स पे आप चिपका दीजिए.
इतकं पण करायला लागतं. म्हणजे आमचा श्वास ते रोखायची पाळी येते असं काही करताना. आणि जेव्हा तुम्ही जे म्हणालात की टेक्निक वापरून, तर प्रोग्रामिंगचा भाग आहे तो. म्युझिक प्रोग्रामिंग म्हणतात त्याला. मीही करतो म्युझिक प्रोग्रामिंग. पण म्युझिक प्रोग्रामिंग जेव्हा आपण करतो तेव्हा तिथे अकुस्टिक सेन्स गमावून चालत नाही. कारण एक माझं एक असं म्हणणं आहे की किती टेक्निकली ॲडव्हान्स रोबोट आला ना तरी आईची माया नाही देऊ शकत रोबोट. म्हणजे आईची जी शाबासकीची थाप असते ते सिंक्रोनाइज करणारा रोबोट अजून नाही बनला. त्यामुळे किती टेक्नॉलॉजिकली आपण सॉफ्टवेअर्स वापरली, VSTs वापरले, प्लगिन्स वापरले, तरी अकुस्टिक सेन्सनी ते वापरणं, ते जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत ते गाणं तुमच्या मनाला लागणारच नाही, भिडणारच नाही कधी. अशी अनेक गाणी असतात की ज्याच्यामध्ये संगीत संयोजनाला दाद दिली जाते. त्यातली एक दृष्टी आत्ता तुम्ही इथे दाखवलीत की काय प्रकारची गाणी होती आणि त्याच्यामध्ये काय प्रकारचे अंतरे वाजवले गेले. परंतु अशी अनेक गाणी असतात की ज्या गाण्यात कोणत्याही प्रकारचं म्युझिक नसतं, परंतु ती गाणी आपल्याला तितकीच आवडतात. उदाहरणार्थ फरीदा खानूमचं गाणं आहे आज आज जाने की जिद ना करो, यूं ही पहलू में बैठे रहो. काय महत्वाचं वाटतं तुम्हाला? वाद्यांचा मेळा असा अंगावर येणं की दोन शब्दांमध्ये फक्त ऐकणारा आणि ऐकवणारा यांचं एक निशब्दतेचं नातं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाण्याचा जो भाव आहे तो पोचला पाहिजे. मग ते संगीत संयोजन करून असो किंवा विदाऊट म्युझिक अरेंजमेंट असो, त्याच्यात अनेक वाद्य असोत किंवा नसोत. म्हणजे लता दिदींनी गायलेलं पसायदान जेव्हा आपण ऐकतो तो मागे तानपुरा आणि लताबाईंचा आवाज पुष्कळ आहे. काहीच वाटत नाही, अजून काहीच नको तिथे. आणि काहीच नको हा सुद्धा एक महत्त्वाचाच निर्णय असतो. संगीत संयोजन नको या गाण्यामध्ये, दुसरं काहीच नको, फक्त तानपुरा ठेवूया, हा सुद्धा म्युझिक अरेंजमेंटचाच एक भाग आहे. जसं मी म्हटलं की महत्त्वाचं वाद्य कुठलं सगळ्यात, सायलन्स, तिथे नको आहे काही आत्ता. हा पण म्युझिक अरेंजमेंटचाच एक प्रिन्सिपल आहे जे वापरलं जातं. प्रत्येक पिढी त्याचं एक संगीत घेऊन येते, संगीतकार घेऊन येते, त्याचं गाणं घेऊन येते, त्याची कविता घेऊन येते, त्याची चित्र घेऊन येते. परंतु अलीकडच्या काळामध्ये वारंवार समोर येणारा प्रकार आहे तो म्हणजे फ्युजनचा आहे. आणि पाश्चात्य म्हणजे अगदी वेस्टर्न क्लासिकल म्हणत नाही मी, परंतु पॉप असेल, जॅज असेल, यांचं आमच्या देशीवर होणारं आक्रमण इतकं प्रचंड आहे की आजकाल कुठल्याही वाद्यमेळ्याला मराठी शब्द ऑर्केस्ट्रा असा आहे बरं का, समजणार नाही म्हणून मी आधी ऑर्केस्ट्रा शब्द वापरला. त्याच्यामध्ये देशी वाद्य आम्हाला दिसतच नाहीत, त्याच्यामध्ये सगळी इलेक्ट्रॉनिक वाद्य दिसतात. व्हॉट इज युअर टेक ऑन फ्युजन? फ्युजन म्हणायचं का कन्फ्युजन म्हणायचं, हा कधी कधी प्रश्न पडतो. पण फ्युजन म्हटलं की तिथे दोन वेगवेगळ्या शैलींचं एकत्रीकरण, हे म्हणजे फ्युजन असं माझं मत आहे. मग तिथे तुम्ही जर म्हणत असाल की इंडो वेस्टर्न, तर मग तिथे इंडियन इन्स्ट्रुमेंट हे असायलाच हवं. आणि फक्त वेस्टर्नच तुम्ही जर वापरत असाल तर मग त्याला जॉनरचं फ्युजन म्हणा. म्हणजे जॅज आणि वेस्टर्न क्लासिकल हे कुठेतरी तुम्ही एकत्र करायचा प्रयत्न करताय. पण इंडो वेस्टर्न म्हटल्यानंतर तिथे इंडियन इन्स्ट्रुमेंट्स असलीच पाहिजेत. वेस्टर्न म्युझिकमध्ये जर फ्युजन असेल तर तिथे वेस्टर्न वाद्यच असली पाहिजेत. त्यामुळे दॅट इज ओके, मला तसं काही वाटत नाही. पण जेव्हा तुम्ही म्हणता की भारतीय संगीत आणि पाश्चात्य संगीत ह्यांना तुम्ही एकत्र आणताय, मग जसं मी म्हटलं की कर्नाटिक म्युझिक मला तिथे हवं होतं त्या पद्मनाभा त्रिलोकेशामध्ये, तर तो कर्नाटिक म्युझिकचा कुठेतरी इफेक्ट मला हवाच होता, त्याच्याशिवाय ते फ्युजन वाटणारच नाही. आपल्याकडे जसं इंडियन क्लासिकल म्युझिक आहे, चित्रपटातलं म्युझिक आहे ज्याला आपण सुगम संगीत म्हणतो, तसंच वेस्टर्न क्लासिकल म्युझिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर म्युझिक अरेंजमेंटचा भाग आहे. मग ते बाख असेल, बेथोवेन असेल, विवाल्डी असेल, फोर सीझन्स असेल किंवा मूनलाईट सोनाटा, इट्स क्लासिक एक्झाम्पल ऑफ म्युझिक अरेंजमेंट, किंवा हँडेल असेल, चॉपिन असेल, यांनी असेल, अलीकडच्या काळात अगदी आलो आपण. तर कधी कधी असं नाही आकर्षण वाटलं की यांचंही आपण प्रेक्षकांसमोर मांडावं, यांची कला आपल्या भाषेत आपल्याला जी समजली ती लोकांसमोर सादर करावी, असं वाटलं. आणि खरं म्हणाल तर जेव्हा आपण संगीत संयोजन करत असतो, वी आर ॲक्च्युली ट्रान्सलेटिंग एक्सपिरियन्स इन टू म्युझिक, असं मला तरी वाटतं. वाह. म्हणजे एखादं विरह गीत मी जर त्याची म्युझिक अरेंजमेंट करत असेल तर मला विरह जाणवला पाहिजे. किंवा राईड ऑफ द व्हॅल्किरीज जेव्हा मी ऐकतो आणि मला पटकन डोळ्यात पाणी येतं, मला कोणाची तरी आठवण येते, कोणाची ते मला माहीत नाही, बट आय स्टार्ट मिसिंग समवन. ते मिसिंग समवन मला ट्रान्सलेट करता आलं पाहिजे म्युझिक अरेंजमेंटमध्ये, तर त्या अरेंजमेंटला अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही जी आता उदाहरणं दिलीत ती सगळी उदाहरणं कुठेतरी माझ्या कामात येतातच आहेत असं मला वाटतं. म्हणजे आत्तापर्यंत मी जे काही म्युझिक अरेंजमेंट केलेली आहे ते आत्तापर्यंत ऐकलेलं वेगवेगळ्या प्रकारचं संगीत, मग ते इंडियन असेल, वेस्टर्न असेल, क्लासिकल असेल, रॅप, जॅज, पॉप काही असेल,
त्या सगळ्याचे कुठे ना कुठेतरी संस्कार माझ्या म्युझिक अरेंजमेंटमध्ये आलेले आहेत असं मी मान्य करतो. हे कम्प्लिटली माझं ओरिजिनलच आहे, मी घडवलं आहे असं माझं कधीच म्हणणं नाही. वा. प्रेक्षको, गेले अर्धा तास आपण आनंद सहस्त्रबुद्धे यांना ऐकत होतो. आपण संगीताचे अनेक कार्यक्रम पाहतो, टेलिव्हिजन चॅनल्सवर पाहतो, परंतु त्यामागे जसा एक संगीतकार असतो तसाच एक संगीत संयोजक असतो. आणि त्या संगीत संयोजकाची खुबी किंवा खासियत ही काय असते, तर संगीतकार तुम्हाला सोनं देतो, त्या सोन्याचा दागिना कसा घडवायचा आणि त्या दागिन्यात नेमका पाचू मोती हिरा कुठे बसवायचा आणि तो बसवल्यानंतर कोणत्या अँगलनी तो तुमच्यासमोर मांडायचा, हे काम त्या संगीत संयोजकाचं असतं. त्यांनी फार आता बोलताना सुंदर शब्द वापरला, तो म्हणजे या सगळ्याचा एक चार्म आहे, याची एक नशा आहे. नुसती नशा असून चालत नाही प्रेक्षको, याला एक प्रचंड मेहनत लागते. ज्याला मोठ्या संगीत ताफ्याचं नेतृत्व करायचं असतं, संगीत संयोजन करायचं असतं, त्या म्युझिक अरेंजरला, कंडक्टरला प्रेक्षकांकडे म्हणजेच प्रसिद्धीकडे पाठ करून आपल्या ताफ्यावर आणि वाद्यावर लक्ष केंद्रित करत सिद्धी प्राप्त करावी लागते, तरच ही प्रसिद्धी मिळते. अशी प्रसिद्धी आणि सिद्धी ज्या माणसाला मिळाली त्या आनंद सहस्त्रबुद्धेला सॅल्यूट टू यू. मला वाटलं शेवट काय वाजवून वगैरे करशील.